means what is the word meaning pollination. पोलाइट म्हणजे काय करणे, प्युरिटीला जी काय प्युरिटी असते, प्युअर फॉर्म असतो त्याला डिस्टर्ब करणे. प्युरिटी इज डिस्टर्ब, इट मीन्स पोल्युशन. फॉर एक्झाम्पल स्वच्छ पाणी आहे त्याच्यात आपण गाळ टाकला, खडूळ होणार पाणी, सो दॅट इट मीन्स पोल्यूट. पोल्यूट म्हणजे त्याला काय करणे, ढवळाढवळ करणे, त्याच्यात जे जसं आहे त्याच्यात ढवळाढवळ करणे, त्याला म्हणायचं पोल्यूट. सो पॉलिनेशन तर मिनिंग वेगळं आहे, पॉलिनेशनचं इथं मिनिंग वेगळं आहे. कारण आपण बघितलं प्युअर प्लांट्स कसे तयार होतात सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये, तसं इथं इम्प्युरिटी येते, व्हेरिएशन्स येतात म्हणजे बदल येतात. तर ते बदल प्लांट मध्ये वेगवेगळे गुलाबाची फुलं तुम्ही बघितली असतील, काही रेड कलरचे असतात, काही पिंक कलरचे असतात, काही येलो कलरचे असतात, काही व्हाईट कलरचे असतात. तर हे कलर असे वेगवेगळे काय येतात, हे फुल तर गुलाबाचंच आहे पण हे वेगवेगळे व्हेरिएशन्स काय येतात, त्याच्या मागचं कारण शोधण्यासाठी आपण काय बघणार आहे, पॉलिनेशन. बरोबर आहे. त्याच्यानंतर काही हरभऱ्याचे बी आपल्याला मोठे दिसतात, काही छोटे दिसतात. गव्हाचं बी, तांदूळ बघतो आपण, छोटे तांदूळ, बासमती तांदूळ, लांब तांदूळ, मीडियम तांदूळ, हे का, हे सगळं करण्यामागे कारण कोण आहे, पॉलिनेशन. कोण आहे, पॉलिनेशन. व्हरायटी ऑफ द सेम स्पेसीज, एका स्पेसीच्या वेगवेगळ्या व्हरायटी. आता आंब्याचा सीझन आहे, काही छोटे आंबे, मोठे आंबे, कलमी आंबा, हापूस आंबा. सो दिस व्हरायटी चेंज ड्यू टू द पॉलिनेशन. हे नेमकं पॉलिनेशन म्हणजे काय. सो फर्स्ट डेफिनेशन, पॉलिनेशन ट्रान्सफर. पॉलिनेशन म्हणजे काय, ट्रान्सफर. कुणाचं, पोलन ग्रेनचं. पोलन ग्रेन, कारण कोण ट्रान्सफरेबल आहे, पोलन ग्रेन, मेल गॅमेट. इट इज टू बी ट्रान्सफर ऑन द फिमेल गॅमेट. सो ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम एंथर टू स्टिग्मा इज कॉल्ड एज पॉलिनेशन. एंथर हा कोणाचा पार्ट आहे, अँड्रोशियमचा. स्टिग्मा हा कोणाचा पार्ट आहे, डायनोशियमचा. स्टिग्मा टॉप मोस्ट पार्ट, एंथर टॉप मोस्ट पार्ट. या एंथरवरचे पोलन ग्रेन उडून स्टिग्मावर जाते, त्याला काय म्हणायचं, पॉलिनेशन. हा एंथर आहे, ह्याच्यावरचे पोलन ग्रेन हे उडून कुठे येतात, या स्टिग्मावर. हा काय आहे, स्टिग्मा. Transfer of pollen grain from anther to stigma. Transfer of pollen grain from anther to stigma. Simple है. Transfer of pollen grain from anther to stigma is called pollination. Definition साधी. Anther to stigma. कुणाचा ट्रान्सफर आहे, pollen grain. Transfer of pollen grain from anther to stigma is called as pollination. हे कधी घडून येत आहे, आपण इव्हेंट्स बघितले होते सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये. कुठले कुठले इव्हेंट बघितले होते, प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन अँड पोस्ट फर्टिलायझेशन. तो हा इव्हेंट कधी आहे, प्री फर्टिलायझेशन इव्हेंट आहे. म्हणजे मेल आणि फिमेल गॅमेट फ्यूज होण्याच्या अगोदरच. ठीक आहे. आणि इथं फ्युजन नाही, इथून डायरेक्ट इथं आलाय, म्हणजे हा कसा आहे, प्री फर्टिलायझेशन इव्हेंट आहे. कसा आहे, इट टेक्स प्लेस बिफोर फर्टिलायझेशन अँड इट इज अ इसेन्शियल प्रोसेस. म्हणजे दिस इज द इव्हेंट ऑफ प्री फर्टिलायझेशन. हा क्वेश्चन येऊ शकतो. व्हॉट इज द इसेन्शियल प्रोसेस टेक्स प्लेस इन द प्लांट बिफोर फर्टिलायझेशन अँड इट इज कॉल्ड एज प्री फर्टिलायझेशन इव्हेंट्स. काय म्हणतात त्याला, प्री फर्टिलायझेशन इव्हेंट. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. प्री फर्टिलायझेशन इव्हेंट इज पॉलिनेशन बिकॉज इट टेक्स प्लेस बिफोर फर्टिलायझेशन. फर्टिलायझेशन म्हणजे काय, दोन्ही गॅमेटचं फ्युजन होणे, मेल अँड फिमेल गॅमेट फ्यूज होणे, त्याला म्हणतो आपण फर्टिलायझेशन. So it takes place before fertilization. Then what are the types? There are two types: self pollination and cross pollination. Self म्हणजे काय, स्वतःच स्वतः. क्रॉस म्हणजे काय, एक फुलापासून दुसऱ्या फुलावर, एका झाडावरून दुसऱ्या झाडावर, त्याला आपण काय म्हणू, क्रॉस पॉलिनेशन. सो सेल्फ पॉलिनेशनची डेफिनेशन आपण बघू आधी. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन टेक्स प्लेस इन अ सिंगल फ्लावर. कुणाच्या, एकाच फ्लावर. इन अ सिंगल फ्लावर ऑर टू फ्लावर्स बट ऑफ सिंगल प्लांट. एकाच प्लांटच्या एकाच फ्लावर मध्ये. आपण टिपिकल फ्लावर बघितलं, त्याच्यात अँड्रोशियम आणि गायनोशियम कुठे आहेत, त्याच्यातच आहे. पण त्याच फुलातले अंतर त्याच फुलाच्या स्टिग्मावर जाऊन पडतात आणि बी तयार होतं. त्याला काय म्हणायचं, सेल्फ पॉलिनेशन. किंवा
हे वरचं एक फुल आहे, इथं अँथर तयार झालेला आहे, इथं पोलन ग्रेन तयार झाले, हे उडाले आणि त्या झाडाच्या खाली एक फुल आहे दुसरं आणि त्या फुलाच्या डायलोशियम मध्ये पडले. हे पण काय झालं? सेल्फ पॉलिनेशन. आलं लक्षात? सेल्फ पॉलिनेशन मीन्स काय? ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ द सेम फ्लावर or different flower of the same plant. किंवा दुसऱ्या भाषेत सेल्फ पॉलिनेशन ऑकर्स इन सिंगल फ्लावर और टू फ्लावर्स बट ऑफ सिंगल प्लांट. लक्षात आलं मी काय म्हणतो? ते एकच झाड, हे झाड आहे, याच्यावर फुल आहे, इथं एक फुल आहे, दोन फुल आहेत, बरोबर आहे. इथला पोलन ग्रेन उडून याच्यावर आला, हे पण सेल्फ पॉलिनेशन आहे ऑफ ए सिंगल फ्लावर. किंवा इथला पोलन ग्रेन उडून कुठं आला? त्या फ्लावरच्या स्टिग्मावर आला. दोन्ही काय आहे? सेल्फ पॉलिनेशन. दोन्ही काय आहे? सेल्फ पॉलिनेशन. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ सेम फ्लावर और डिफरंट फ्लावर ऑफ द सेम प्लांट. डिफरंट फ्लावर ऑफ द सेम प्लांट ही एक डेफिनेशन असू शकते. किंवा इट ऑकर्स इन सिंगल फ्लावर और टू फ्लावर्स बट ऑफ सिंगल प्लांट. एकच मिनिंग. जर डेफिनेशन विचारलं काय म्हणणार तुम्ही? ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा of the same flower or different flower of the same plant that it is known as self pollination. लक्षात आलं? Then what it results? It results in inbreeding or selfing. Inbreeding म्हणजे काय? त्यांच्यातच म्हणजे त्याच फुलात तिथंच फर्टिलायझेशन व्हायला लागलंय. त्याला लांब जायची गरज नाही, पोलन ग्रेनला वाहून दुसरीकडे न्यायची गरज नाही, तिथंच त्या ठिकाणी त्या झाडावर त्याच फुलामध्ये जे पडणार पोलन ग्रेन फर्टिलायझेशन होणार. किंवा दुसऱ्या फुलावर पण त्याच झाडाच्या पडणार. त्याच्यामुळे त्याला काय म्हणायचं? इनब्रीडिंग. ब्रीडिंग म्हणजे काय? आतल्या आतच फर्टिलायझेशन होणे, ब्रीडिंग त्याला म्हणतात. इन म्हणजे काय? आतल्या आत. सो इट इज नोन एज इनब्रीडिंग और सेल्फ. हा शब्द लक्षात ठेवा, सेल्फिंग. सेल्फिंग म्हणजे काय? त्याच्या त्याच प्लॅंट मध्ये किंवा त्याच्या त्याच फुलामध्ये फर्टिलायझेशन घडून येईल. दॅट इट इज नोन एज इनब्रीडिंग और सेल्फ. हा लक्षात? सेल्फ पॉलिनेशन म्हणजे काय? नेक्स्ट आहे क्रॉस पॉलिनेशन, अपोजिट टू द सेल्फ पॉलिनेशन. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर ऑफ वन फ्लावर टू स्टिग्मा ऑफ अनदर फ्लावर ऑफ सेम स्पेसीज. म्हणजे काय? हा बोला. काय? बोर्ड क्लिअर दिसत नाही, ऍडजस्ट करायला लागलं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सुरुवातीलाच तुम्हाला व्हॉट्सअपवर एक टाकलंय, ते तुम्हाला रोज मी एक अर्धा पाऊण तास आधी टाकत जाईल फोटो. मग तुम्ही ते लिहून ठेवत जावा, स्वतःच्या वहीमध्ये बघून मग लेक्चर ऐकत जावा, तुम्हाला आणखी क्लिअर दिसेल. ठीक आहे? हॅलो, दिसायला लागले का आता? ओके. सो नेक्स्ट आहे क्रॉस पॉलिनेशन. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर ऑफ वन फ्लावर टू स्टिग्मा ऑफ अनदर फ्लावर ऑफ सेम स्पेसीज. सेम स्पेसीज म्हणजे काय? तोच प्लॅंट पण दुसरीकडे असणार. म्हणजे समजा इथं एक झाड आहे, इथं एक झाड आहे, पण दोन्ही एकच प्रकारची झाड आहे. एकच प्रकारची झाड आहे, त्याला काय म्हणायचं? ऑफ द सेम स्पेसीज. सो ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर ऑफ वन फ्लावर टू स्टिग्मा ऑफ अनदर फ्लावर ऑफ सेम स्पेसीज, दॅट इट इज नोन एज क्रॉस पॉलिनेशन. त्याला काय म्हणू आपण? क्रॉस पॉलिनेशन. म्हणजे आता इथं सेल्फ पॉलिनेशनच्या विरुद्ध आहे. एका फुलावरून दुसऱ्या फुलावर, परंतु एका झाडाच्या फुलावरून दुसऱ्या झाडाच्या फुलावर, त्याला आपण काय म्हणू? क्रॉस पॉलिनेशन. इट इज नोन एज क्रॉस पॉलिनेशन. The types on the basis of source of pollination. म्हणजे पॉलिनेशनचा सोर्स काय आहे त्याच्याप्रमाणे ह्याचे टाइप्स किती आहेत? ॲटोगॅमी, जिटेनोगॅमी अँड झिनोगॅमी. हेच आहेत सेल्फ पॉलिनेशन अँड क्रॉस पॉलिनेशन. हे दोन क्रॉस पॉलिनेशन आहेत.
हे सेल. ॲटो मीन्स सेल. ॲटो मीन्स सेल. सो ॲटोगॅमी मीन्स सेल पॉलिनेशन. बायसेक्शुअल फ्लावर म्हणजे ज्याच्यामध्ये अँड्रोशियम पण आहे आणि गायनोशियम पण दोन्ही एकाच वेळेस डेव्हलप झालेले असले पाहिजे. ज्यावेळेस अँथर मध्ये पोलन ग्रेन तयार असतो त्यावेळेस ओव्ह्यूल पण रेडी असलं पाहिजे की त्या अँथरला ऍक्सेप्ट करणार पाहिजे. त्याला बायसेक्शुअल फ्लावर म्हणायचं. काय म्हणायचं त्याला? बायसेक्शुअल फ्लावर. अँड दॅट फ्लावर इज कॉल्ड एज होमोगॅमस फ्लावर. होमोगॅमी व्हेन अँथर अँड स्टिग्मा बोथ डेव्हलप्ड ऍट द सेम टाइम. त्या फ्लावरला काय म्हणायचं? होमोगॅमस फ्लावर और होमोगॅम. Autogamy means that bisexual flower is pollinated by its own pollen grain, that it is called as autogamy. म्हणजे सेम सेल पॉलिनेशन. बायसेक्शुअल फ्लावर पण कुणामध्ये घडून येणार सेल पॉलिनेशन? ज्याच्यामध्ये अँड्रोशियम पण आहे आणि गायनोशियम पण. सो बायसेक्शुअल फ्लावर इज पॉलिनेटेड बाय इट्स ओन पोलन ग्रेन, that it is known as autogamy. So what it results? Offsprings are genetically identical. कारण काय व्हायला लागले? त्याच फ्लावर मधले अँथर त्याच फ्लावरच्या स्टिग्मावर पडायला लागले. त्याच्यामुळे तिथं व्हेरिएशन येण्याचे चान्सेस अजिबात नाही. स्पेसिस त्याच फ्लावरची तशीच स्पेसिस तयार होणार. सो दे आर जेनेटिकली आयडेंटिकल. दे आर जेनेटिकली आयडेंटिकल. एक्झाम्पल पी प्लॅन्ट, गार्डन पी, वाटाण्याचं झाड. हे कशाचं एक्झाम्पल आहे? ॲटोगॅमी. दॅट इट इज नोन एज सेल पॉलिनेशन. सेल तिन्ही टर्मिनॉलॉजी व्यवस्थित समजून घ्या. सगळं सेम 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 वाटतंय पण जाणून बुजून मी दुसरे टर्म लिहून टाकले की जेणेकरून तुम्हाला लक्षात घ्यावं त्यातला फरक काय. देन नेक्स्ट आहे जिटेनोगॅमी. इज नथिंग बट अ टाइप ऑफ क्रॉस पॉलिनेशन. हा काय आहे? क्रॉस पॉलिनेशनचा आहे. पण हे पॉलिनेशन कसं होतं बघा, सेम स्पेसिस होतं, सेम प्लॅन्टवर होतं. सेम प्लॅन्टवर. लक्षात. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ डिफरंट फ्लावर ऑफ सेम प्लॅन्ट. ऑफ डिफरंट फ्लावर ऑफ सेम प्लॅन्ट. त्या झाडाची दुसरी जात असेल. आता इथं काय बघितलं बघा आपण? और टू फ्लावर्स बट ऑफ सिंगल प्लॅन्ट. एकाच झाडाच्या दोन फ्लावर झालं तर त्याला आपण सेल म्हणतो. पण हे जिटेनोगॅमी काय आहे? एकच प्रकारचं झाड आहे. हे एक झाड आहे, हे दोन्ही सेम जातीचे एकच प्रकारचे. म्हणजे याला जर एवढा आंबा येत असेल तर याला पण तेवढाच आंबा येणार. सो दॅट इज नोन एज जिटेनोगॅमी. पण ह्याचा पोलन ग्रेन इकडे जाऊन भेटतो. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ डिफरंट फ्लावर्स. वेगळ्या फ्लावर ऑफ सेम प्लॅन्ट. डिफरंट फ्लावर ऑफ सेम प्लॅन्ट. वेगवेगळ्या फ्लावर पण त्याच झाडाचे. लक्षात. दॅट इज अ डिफरंट प्लॅन्ट बट ऑफ द सेम स्पेसिस. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर टू स्टिग्मा ऑफ डिफरंट फ्लावर ऑफ सेम प्लॅन्ट. दॅट इट इज नोन एज जिटेनोगॅमी. इट इज सिमिलर टू क्रॉस पॉलिनेशन. कारण का? एका झाडावरून दुसऱ्या झाडावर गेलं. झाड भले सेम असू दे पण एका झाडावरून दुसऱ्या झाडावर हे पोलन ग्रेन ट्रान्सफर झाले. सिमिलर टू क्रॉस पॉलिनेशन. इट इज सिमिलर टू क्रॉस पॉलिनेशन. कॅनॉट ब्रिंग्स जेनेटिक व्हेरिएशन. त्याच्यात जेनेटिक व्हेरिएशन येत नाही. इकडे जेवढं फळ येईल तिकडे पण तेवढंच फळ येतं. एक्झाम्पल ककडी, कुकुर. हॅलो, लक्षात आलं का सगळ्यांच्या? ॲटोगॅमी आणि जिटेनोगॅमी लक्षात आलं का सगळ्यांच्या? म्हणजे काय? सेल्फ पॉलिनेशन. हे तर सगळ्यांच्या लक्षात आलं. आता जिटेनोगॅमी हा क्रॉस पॉलिनेशनचा एक टाइप आहे. ह्याच्यामध्ये काय होतंय? एका फुलावरून पोलन ग्रेन उडून दुसऱ्या झाडाच्या स्टिग्मावर जाऊन पडतात. त्याला आपण काय म्हणतो? क्रॉस पॉलिनेशन. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर ऑफ वन फ्लावर टू स्टिग्मा ऑफ अनदर फ्लावर ऑफ द सेम स्पीसीज. बट इथं काय असतंय? सेम प्लॅन्ट. सेम प्लॅन्टचा अर्थ काय होतो? त्याच जातीचं झाड. फॉर एक्झाम्पल समजा मला हापूस आंबा तयार करायचा. हापूस आंब्याची माझ्याकडे 2 डिक्ट झाड आहेत. बरोबर आहे. एका हापूस आंब्याचे
पोलन ग्रेन उचलून मी दुसऱ्या हापूस आंब्याच्या स्टिग्मावर टाकले. दोन्ही हापूस आंबे कसे सेम आहे. आलं लक्षात. त्याला काय म्हणायचं जिटेनोगॅमी. त्याला काय म्हणायचं जिटेनोगॅमी. किंवा असं लक्षात ठेवा इकडे पण माझ्याकडे पिवळ्या गुलाबाचं फुल आहे, इकडे पण माझ्याकडे पिवळ्या गुलाबाचं फुल आहे. ह्या पिवळ्या गुलाबावरचे अँथरवरचे पोलन ग्रेन ह्या दुसऱ्या पिवळ्या गुलाबाच्या स्टिग्मावर टाकणे. याला काय म्हणायचं जिटेनोगॅमी. काय म्हणायचं याला जिटेनोगॅमी. आलं लक्षात. ऑफ द सेम प्लांट. ऑफ द सेम प्लांट. स्पेसिस वेगळा आणि प्लांट वेगळा सेम. आलं लक्षात. सेम प्लांट मीन्स ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन from anther to stigma of different flower of same plant. It is similar to cross pollination and it does not bring genetic variation. लक्षात ठेवा which is the type of cross pollination in which we cannot get the variation. तिथं काय आलं पाहिजे तुमचं जिटेनोगॅमी. काय आलं पाहिजे जिटेनोगॅमी, नॉट द झिनोगॅमी. काय आलं पाहिजे जिटेनोगॅमी. A type of cross pollination in which there is no genetic variation. That is जिटेनोगॅमी. काय आहे जिटेनोगॅमी की ज्याच्यामध्ये व्हेरिएशन्स येत नाही. आलं लक्षात. एक्झाम्पल काय कुकुरबिटा मॅक्सिमा. काय एक्झाम्पल कुकुरबिटा मॅक्सिमा. आणखी एक एक्झाम्पल आहे पपाया. पपईचं झाड. पपाया इट इज ऑल्सो द एक्झाम्पल ऑफ जिटेनोगॅमी. बट हे लक्षात ठेवा कुकुरबिटा मॅक्सिमा बुक मध्ये दिलेलं आहे. कुकुरबिटा मॅक्सिमा. नेक्स्ट आहे झिनोगॅमी. आउट ब्रीडिंग क्रॉस पॉलिनेशन. आता हे तर बघितलं आपण इनब्रीडिंग और सेल्फिंग. इथं काय आहे आउट ब्रीडिंग म्हणजे दुसऱ्या झाडावर एका झाड सोडून दुसऱ्या झाडावर पण तीच स्पेसिस पण त्याची दुसरी व्हरायटी वेगळी व्हरायटी. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर ऑफ वन फ्लावर टू स्टिग्मा ऑफ अनदर फ्लावर ऑफ डिफरंट प्लांट. इथं फरक आहे बघा. इथं काय सांगितलं आपण सेम प्लांट. इथं आपण काय बघायला लागलोय डिफरंट प्लांट ऑफ द सेम स्पेसिस. ऑफ सेम स्पेसिस. आलं लक्षात. म्हणजे काय इथं सेम प्लांटचा अर्थ वेगवेगळे झाड आहेत पण एकाच जातीचे एकाच व्हरायटीचे. इथं काय आहे स्पेसिस एकच आहे, झाड गुलाबाचंच आहे बरोबर आहे, पण एकाचं फुल पिवळं आहे एकाचं फुल लाल आहे. ठीक आहे. पिवळ्या गुलाबावरचे पोलन ग्रेन मी लालवर टाकले. त्याला काय म्हणायचं झिनोगॅमी. काय म्हणायचं त्याला झिनोगॅमी. हापूस आंबा आहे मी दुसरं काय करणार पायरीच्या आंब्यावर किंवा कलमी आंब्यावर टाकणार. दुसरा असतो ना एक लांब आंब्याचे वेगवेगळे जातीचे हापूसचे पोलन ग्रेन मी पायरीच्या आंब्यावर टाकणार. ठीक आहे. तर याला काय म्हणायचं झिनोगॅमी. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम अँथर ऑफ वन फ्लावर टू स्टिग्मा ऑफ अनदर फ्लावर ऑफ डिफरंट प्लांट ऑफ सेम स्पेसिस. सो जिटेनोगॅमी आणि झिनोगॅमी ह्यातला सगळ्यात मोठा फरक काय आहे ट्रान्सफर इन द सेम प्लांट. ट्रान्सफर इन द सेम प्लांट. इथं ट्रान्सफर इन द डिफरंट प्लांट बट ऑफ द सेम स्पेसिस. हा खूप मोठा फरक लक्षात ठेवा जिटेनोगॅमी आणि झिनोगॅमी मध्ये. डिफरंट प्लांट आणि सेम प्लांट मधला फरक लक्षात ठेवा. त्याच जातीचं झाड असेल पण व्हरायटी वेगळी असेल. त्याला काय म्हणायचं झिनोगॅमी. इट विल डेफिनेटली प्रोड्यूस द जेनेटिकली डिफरंट ऑफस्प्रिंग्स. इथं काय होणार वेगळं स्पेसिस येणार. आता इकडं पिवळं आहे इकडं लाल आहे. त्या दोघांचं कॉम्बिनेशन होऊन पिंक तयार होऊ शकतं बरोबर आहे. किंवा व्हाईट आहे रेड आहे दोघांच्या मध्ये एखादं पिंक होऊ शकते. क्लिअर. व्हाईट आहे येलो आहे दोघांच्या मध्ये वेगळंच कुठला तरी केला जाऊ शकतो. इथं व्हरायटी आपल्याला वेगळी मिळू शकते. सो इन झिनोगॅमी वी हॅव टू ऑब्टेन जेनेटिकली डिफरंट ऑफस्प्रिंग्स. लक्षात. इथं व्हरायटी आपल्याला वेगळी मिळू शकते. तर इथं झिनोगॅमीचा उपयोग आपल्याला चांगल्यात चांगलं प्रॉडक्ट तयार करण्यासाठी आर्टिफिशियली आपण करू शकतो. लक्षात आलं. आता समजा फॉर एक्झाम्पल माझ्यापाशी दोन वाटाण्याची झाड आहेत. एकाचं बी मोठं आहे एकाचं बी छोटं आहे. पण मोठ्या बी पासून उत्पन्न कमी मिळते छोट्या बी पासून उत्पन्न जास्त मिळते. मग मला मोठा बी वाटाणा पाहिजे उत्पन्न बी जास्त पाहिजे. मग मी काय करणार छोट्या वाटाण्याचे पोलन ग्रेन मोठ्या वाटाण्याच्या स्टिग्मावर टाकणार किंवा ह्याचे पोलन ग्रेन इकडे टाकणार. मग मला काय होईल
मोठा वाटाणा बी मिळेल आणि उत्पन्न पण भरपूर. आलं लक्षात? सो हा खूप महत्वाचा पॉइंट आहे आपल्याला जेनेटिक्स मध्ये. सो झिनोगॅमी लक्षात आलं. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम anther of one flower to stigma of another flower of different plant of same species, and it will produce definitely genetically different offspring. Genetically different offspring. काही टर्मिनॉलॉजी किती पुस्तकात आपल्याला दिले. परत एकदा हे नीटला आणि सीईटीला महत्वाचे आहे की ह्याला काय म्हणायचं. लक्षात. सो कॉस्मोगॅमस, CHO, कॉस्मोगॅमस. टू एक्सपोज इट्स सेक्स ऑर्गन्स. म्हणजे काय, फुल अशा टायमाला उघडतं की ज्या वेळेस त्याच्यातून अँथर तरी बाहेर पडू शकतो किंवा स्टिग्मा तरी बाहेर पडू शकतो. समजा कळीच्या स्वरूपात आहे, त्यातनं अँथर बाहेर पडत, फुल उघडत, स्टिग्मा बाहेर पडायचं, फुल उघडत. आपण ती जाई जुई म्हणतो बघा, एक रात्री फुल उघडतं, रात्री फुल उघडतं माहिती ना, जाई जुई. सो कॉस्मोगॅमस म्हणजे काय, त्याच टायमाला हे उघडणार ज्या वेळेस हा अँड्रोशियम पूर्ण तयार होईल किंवा गायनोशियम पूर्ण तयार होईल. एक्सपोज इट्स सेक्स ऑर्गन्स. कुठले सेक्स ऑर्गन्स आहेत, अँड्रोशियम आणि गायनोशियम. काय लक्षात, हे त्याची अशा असे फुलं की जे त्यावेळेसच उघडतात ज्या वेळेस त्याचा अँड्रोशियम बाहेर पडू शकतो किंवा गायनोशियम बाहेर पडू शकतो. फ्लावर्स आर कॉल्ड ॲज कॉस्मोगॅमस फ्लावर. देन होमोगॅमी और होमोगॅमस फ्लावर म्हणजे काय, वेन अँथर अँड स्टिग्मा बोथ डेव्हलप्ड ऍट द सेम टाइम. दोघांची पण मॅच्युरिटी म्हणू किंवा त्याची प्युबर्टी म्हणू किंवा त्याची डेव्हलपमेंट एकाच टायमाला येते, तशा फ्लावरला काय म्हणू आपण, होमोगॅमस फ्लावर. होमो मीन्स सेम, सिमिलर, होमोगॅमस फ्लावर. देन लास्ट टर्मिनॉलॉजी दॅट इज क्लिस्टोगॅमी. सेल्फ पॉलिनेशनचाच हा दुसरा शब्द आहे, क्लिस्टोगॅमी. ऑटोगॅमी, सेल्फ पॉलिनेशन और क्लिस्टोगॅमी. आलं लक्षात. देन एजन्सीज ऑफ पॉलिनेशन. आता क्रॉस पॉलिनेशन होत आहे म्हणजे पोलन ग्रेन एका फुलापासून दुसऱ्या फुलापर्यंत जायला पाहिजे. पोलन ग्रेन तर चालून जाऊ शकत नाही, त्याला पाय नाही, हात नाही. सुरुवातीला आपण बघितलं तर स्ट्रक्चर ऑफ पोलन ग्रेन इट इज नॉन मोटाईल. नॉन मोटाईल आहे, ठीक आहे. इट कॅनॉट बी मूव फ्रॉम वन प्लेस टू अनदर प्लेस. सो टू कॅरी द पोलन ग्रेन, स्वतःहून चालत जाण्याची शक्ती नाही. इट कॅनॉट मूव्ह इटसेल्फ. सो स्वतःहून स्वतः चालत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे त्याला काय पाहिजे, एखादी गाडी पाहिजे, वाहन पाहिजे चालत न्यायला किंवा कस तरी न्यायला. सो इट रिक्वायर्स द एजन्सी. कुठं आहे हे, क्रॉस पॉलिनेशन मध्ये. क्रॉस पॉलिनेशन रिक्वायर्स एजन्सीज. These agencies are responsible for cross pollination. Now, lक्षात. So, what are the types of cross pollination agencies? So, there are two agents, abiotic and biotic. So, abiotic म्हणजे काय, निर्जीव. Biotic म्हणजे काय, सजीव. So, abiotic agency and biotic agency. So, what are the different abiotic agencies and what are the biotic agencies? Abiotic म्हणजे निर्जीव, नॉन लिव्हिंग, जे सजीव नाही पण ते वाहून नेऊ शकतात. कोण कोण आहे, विंड अँड वॉटर, वारा आणि पाणी. दोन्ही WW. विंड अँड वॉटर, वारा आणि पाणी. सो ह्यांना काय म्हणायचं, जर पोलन ग्रेन वाऱ्यामार्फत एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जाऊन पडत असते तर त्याला काय म्हणायचं, अॅनिमोफिली. काय म्हणायचं त्याला, अॅनिमोफिली. ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन by the wind is called as anemophily. Pollination by wind. Pollination by wind is known as hydrophily. Pollination by water it is called as hydrophily. याचे परत दोन सब टाइप आहेत, इपिहायड्रोफिली and हायपोहायड्रोफिली. ते आपण नंतर बघू. सो अबायोटिक मध्ये दोन नाव लक्षात ठेवा, अॅनिमोफिली, पॉलिनेशन बाय विंड, हायड्रोफिली, पॉलिनेशन बाय वॉटर. देन बायोटिक,
बायोटिक मध्ये ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन टेक्स प्लेस बाय अ बायोटिक एजंट्स. कुठल्या तरी सजीवामार्फत हे पोलन ग्रेन एका ठिकाणाहून किंवा एका फुलावरून दुसऱ्या फुलावर वाहून नेले जातात. सो दे आर द लिव्हिंग एजंट्स. सजीव असतात. दे आर द लिव्हिंग एजंट्स. कोण मोस्टली कोण असतात? किडे, कीटक, इन्सेक्ट्स, बर्ड्स, बॅट्स अँड स्नेल्स. गोगलगाय, स्नेल्स. तर ह्याच्यात असा क्वेश्चन येतो नीटला किंवा सीईटीला, which is the most common insect responsible for cross pollination. असा कुठला किडा आहे की जो क्रॉस पॉलिनेशन साठी सगळ्यात जास्त महत्वाचा आहे किंवा क्रॉस पॉलिनेशन घडवण्यात सगळ्यात जास्त कुठल्या कीटकाचा हात आहे? मराठीत सांगतो स्पष्ट. which is the insect, which is the most common insect or which is responsible for cross pollination. Which is the most common insect is responsible for cross pollination, or which insect causes cross pollination in most of the plant. हा जर क्वेश्चन असेल तर इथे लक्षात ठेवा बी, BEE, मधमाशी. बी लक्षात, मधमाशी. बी is the common insect which causes cross pollination. The living agents caused by insect, birds, bats and snails, and most common insect is bee. कुठला आहे? बी. लक्षात ठेवा बी. टाइप्स इन्सेक्ट मार्फत होणारा त्याला म्हणायचं एंटेमोफिली. क्रॉस पॉलिनेशन टेक्स बाय इन्सेक्ट इज नोन ॲज एंटेमोफिली. ऑर्निथोफिली, पॉलिनेशन टेक्स प्लेस बाय द बर्ड्स, पक्ष्यापासून. देन पॉलिनेशन टेक्स प्लेस बाय द बॅट्स, वटवाघूळ. that it is known as चिरिप्ट्रोफिली. काय म्हणायचं त्याला? चिरिप्ट्रोफिली. सो बायोटिक मध्ये तीन नावं लक्षात ठेवा. एंटेमोफिली बाय द इन्सेक्ट्स, ऑर्निथोफिली बाय द बर्ड्स, चिरिप्ट्रोफिली बाय द बॅट्स. सो एजंट्स लक्षात आले. ओके. नेक्स्ट तुमची शंका अशी आहे, कॉस्मोगॅमस, होमोगॅमस आणि क्लिस्टोगॅमी म्हणजे काय? सो कॉस्मोगॅमस म्हणजे काय? असे फुलं की जे अँड्रोशियम किंवा गायनोशियम मॅच्युअर झाल्यानंतरच उघडतात, अशा फुलांना म्हणायचं कॉस्मोगॅमस. काय म्हणायचं त्यांना? कॉस्मोगॅमस. कॉस्मिक रेज आपण म्हणतोय, तुम्ही फिजिक्स मध्ये ऐकलं असेल कॉस्मिक रेज. जे असे तीव्र प्रकाशाने पडणारे रेज असतात, बरोबर, त्यांना कॉस्मिक रेज म्हणतात. तर हे अचानक असे तयार झालेले अँड्रोशियम ओपन होते किंवा गायनोशियम ओपन होते. अशी जी फुलं असतात त्यांना काय म्हणायचं? कॉस्मोगॅमस. Those flowers which opens after the maturity of their sex organs, or when flower opens to expose its sex organs. बरोबर आहे. त्यांचे अँड्रोशियम आणि गायनोशियम दाखवण्यासाठी फुलं जी उघडतात तसल्या फुलांना काय म्हणायचं? कॉस्मोगॅमस फ्लावर्स. काय म्हणायचं त्यांना? कॉस्मोगॅमस फ्लावर्स. देन होमोगॅमी. गॅमी मीन्स गॅमेट, होमो मीन्स सिमिलर. When both the gametes develop at the same time, म्हणजे अँड्रोशियम आणि गायनोशियम दोन्ही ऍट अ टाइम जर डेव्हलप झालेले असतील एकाच फुलामध्ये, त्याला काय म्हणायचं? होमोगॅमी. When anther and stigma both developed at same time, that is known as homogamy. आता हा शब्द कुठे येईल? सेल्फ पॉलिनेशन. सेल्फ पॉलिनेटेड फ्लावर्स आर होमोगॅमस. कसे असतात? होमोगॅमस, बिकॉज पॉलिनेशन टेक्स प्लेस विदिन द सेम फ्लावर. Within the same flower, so that flowers are homogamous flower. लक्षात. Then clistogamy, it is a type of self pollination. Clistogamy is a type of self pollination. जुन्या पुस्तकामध्ये क्लिस्टोगॅमीला सेल्फ पॉलिनेशनचा हा जो खालचा पॉइंट आहे, ट्रान्सफर ऑफ पोलन ग्रेन फ्रॉम वन फ्लावर टू द अनदर फ्लावर ऑफ द सेम प्लांट, दॅट इट इज नोन एज क्लिस्टोगॅमी. त्याला काय म्हटलं जातं? क्लिस्टोगॅमी. एका झाडाच्या एका फुलावरून दुसऱ्या फुलावर जर पोलन ग्रेन पडत असतील तर त्याला म्हणायचं क्लिस्टोगॅमी. लक्षात. सो इट इज अ टाइप ऑफ सेल्फ पॉलिनेशन, ऑटोगॅमी अँड क्लिस्टोगॅमी. लक्षात. आणखी काही शंका असेल तर विचारा. एनीबडी?